काल पंढरपूर शहरामधील दोन नागरिकांसह उपरी गोपाळपूर आणि करकम गावातील प्रत्येकी दोन रुग्णांचे अहवाल जाहीर झाल्यावर प्रशासनाने आज या सर्व रुग्णांच्या हाय रिस्क कॉन्टॅक्ट मधील येणाऱ्या 72 लोकांची ओळख पटवली आहे। या 72 लोकांचा आता थ्रोट स्वॅप घेण्यात येणार आहे। या लोकांच्या दूरस्थ संपर्कात म्हणजे लो रिस्क कॉन्टॅक्ट मध्ये तब्बल 127 नागरिक आढळले आहेत। पंढरपूर शहरातील दोन नागरिकांचे चाचणी अहवाल पॉझिटिव्ह आल्यानंतर त्यांच्या अति जोखमीच्या संपर्कातील 27 जणांना प्रशासनाने शोधून काढले, तर त्यांच्या लो रिस्क कॉन्टॅक्ट मध्ये 40 लोकांचा समावेश आहे। करकम येथील रुग्णांच्या अति जोखमीच्या संपर्कात 30 लोक तर कमी जोखमीच्या संपर्कातही 30 लोक आढळून आले आहेत। गोपाळपूर येथील बाधित महिलेच्या अति जोखमीच्या संपर्कात तब्बल 16 लोक असून कमी जोखमीच्या संपर्कात 57 जण समोर आले आहेत। या सर्वांचे थ्रोट स्वॅप घेऊन त्यांच्याही कोरोना चाचण्या करण्यात येणार आहेत। दरम्यान या सर्वांचे उपचार MIT वाखरी येथील हॉस्टेलमधील सुरू केलेल्या कोविड केअर सेंटरमध्येच होत आहेत। पंढरपूरमध्ये खासगी रुग्णालये ताब्यात घेणे आणि COVID-19 करण्यासाठी कॉटेज रुग्णालयात व्यवस्था लावणे याचा संघर्ष उफाळला असताना MIT वाखरीच्या केंद्राने पंढरपूरच्या रुग्णांना खऱ्या अर्थाने आधार दिला आहे। याच हॉस्टेलच्या तिसऱ्या मजल्यावर सुरू असलेल्या कोविड केअर सेंटरमध्ये विशेष कक्ष स्थापन करून तेथे या 5 लोकांवर उपचार सुरू आहेत। उपरीचा रुग्ण हा सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे असून अन्य 5 रुग्ण येथे उपचार घेत आहेत। आता DBP मार्ट आपल्या हातात, घर बसल्या किराणा माल खरेदी करा। आपल्या मोबाईल मध्ये आजच डाउनलोड करा गुगल प्ले स्टोर वरून DBP मार्ट ऍप, ऑर्डर करा व घरपोच किराणा मिळवा। प्रशासनाला सहकार्य करू, कोरोनाला हद्दपार करू।